आईस डॉल केक बनवणार आहोत आणि आईस केक बनवायचा म्हणलं की याच्या फिनिशिंगचं टेन्शन येतं, पण तुम्ही चांगली जरी फिनिशिंग तुम्हाला जमली नाही तरीही तुम्ही खूप छान डॉल केक बनवू शकता। तर डॉल केक बनवण्यासाठी आपण इथे प्रीमिक्स घेतलेला आहे, तर आपण 2 कप प्रीमिक्स घेतलेला आहे। तुम्ही कपानी पण मोजू शकता किंवा असे जे आपल्याकडे मेजरमेंट कप असतात त्याने सुद्धा तुम्ही मोजून घेऊ शकता, पण एकदम सोप्या प्रकारे मी तुम्हाला कसे बनवायचं ते सांगणार आहे। तर इथे 1.5 चमचा आपल्याला तेल वतायचं आहे। तर हे मिक्स करत राहायचं आहे, तर थोडं थोडं पाणी करीतच मिक्स करायचं। खूप जास्त पाणी झालं तर खूप आपला केक असा सॉफ्ट होतो, तर थोडं थोडं अंदाजे तुम्ही पाणी मिक्स करत राहा। आणि जितकं तुम्ही केक फेटून घेता तितका तो चांगला होतो, त्यामुळे केक हा कधी पण त्याचा बेस चांगला फेटून घ्यायचा असतो। बघू शकता आता याचं टेक्स्चर कसं आलेलं आहे, स्मूथ झालेलं आहे। याच प्रकारे आपल्याला एकाच दिशेने फेटायचं आहे। तुम्ही प्रीमिक्स कोणतंही घेऊ शकता, चॉकलेट प्रीमिक्स पण घेऊ शकता किंवा व्हॅनिला प्रीमिक्स पण घेऊ शकता। इथे आपण व्हॅनिलाचंच प्रीमिक्स घेतलेला आहे। आता आपल्याला इथं पेपर टाकून घ्यायचा आहे, तर हा पेपर आता आपण कट करून घेणार आहोत। आपण पेपर जर भांड्याला लावला तर आपला केक हा खालून करपत नाही आणि खूप छान असा निघतो। तर खूप छोटा पेपर लागणार आहे आपल्याला, कारण हा डॉल केक आपल्याला डॉल केकचा स्टीन आहे। तर बघू शकता आधी तेल टाकून घेऊया आणि पेपरला पण आपल्याला तेल चांगलं लावून घ्यायचं आहे आणि साइडनी पण लावून घ्यायचं आहे। आता एक कढई ठेवलेली आहे, त्यावर आपण स्टँड ठेवूया। तर हे स्टँड ठेवून घेतलेलं आहे आणि तेल पूर्ण साइडनी पण लावलेलं आहे। आता इथे आपण हे प्रीमिक्स जे आपण केलेलं आहे ते आता हा बेस आपण टाकून घेऊया। तर या प्रकारे टीन मध्ये टाकून घ्यायचं आहे। आता पूर्ण आपल्याला एक टॅप करायचा आहे। या प्रकारे ठेवायचा आहे आणि यावर आपल्याला एक ताट झाकून ठेवायचं आहे। तर आता बरोबर 40 ते 50 मिनिट झालेले आहेत। आपण केक चांगला बेक करून घेतलेला आहे। तुम्ही बघू शकता की आपली नाईफ किती छान निघलेली आहे। आता आपण हा केक चांगला थंड करून घेतलेला आहे। बघू शकता खूप स्पंजी झालेला आहे। आता आपण टीन हा उलटा करून घेतलेला आहे आणि वाव, खूप सुंदर आपला केक झालेला आहे। खूप स्पंजी झालेला आहे। तर व्हिप क्रीम आता बनवून घेऊया। तर व्हिप क्रीम आपण काढून घेऊया। 2-3 कप आपल्याला व्हिप क्रीम लागणार आहे। तर बघू शकता किती छान अशी व्हिप क्रीम पडत आहे। तर व्हिप क्रीम कशी बनवायची, कशी स्टोअर करायची, किती दिवस टिकते आणि व्हिप क्रीम वितळू नाही यासाठी तुम्ही काय करणार, हे सगळे मी तुम्हाला प्रश्नाची उत्तरे माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत। त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते। तर या प्रकारे व्हिप क्रीम आपण फेटून घेऊया आणि मी ज्या पद्धतीने व्हिप क्रीम तयार करायला सांगणार आहे तर तुमची व्हिप क्रीम कधीही चुकणार नाही। तर आता ही तयार आहे। आता आपण उलट पातेलं करून बघू की तयार झाली की नाही। बघू शकता की पडलेली नाही, म्हणजे खूप छान अशी सेट झालेली आहे, तयार। तर केकचा बेस आता घेऊयात आणि आपण आता याच्यात 4 लेयर्स करून घेणार आहोत। तर दोऱ्याच्या साहाय्यानेच आपल्याला लेयर्स पाडून घ्यायचे आहेत आणि चाकूच्या मदतीने पण तुम्ही लेयर्स काढून घेऊ शकता, पण दोऱ्याच्या साहाय्याने खूप इझी जातो। आता शुगर सिरप करून घेऊया। आता शुगर सिरप मध्ये आपण फक्त शुगर आणि पाणी ऍड केलेलं आहे। आता व्हिप क्रीम लावून घेऊया।
स्पॅच्युलाच्या साहाय्याने लावून घेऊया। या प्रकारे कव्हर करून घ्यायची आहे। आता याच प्रकारे सगळ्याच आपण लेयर्सला लावून घेतलेले आहे व्हिप क्रीम। आता आपण व्हिप क्रीम घेतलेली आहे। आता इथे आपण डॉल पण घेतलेली आहे आणि आता इथे आपल्याला पिंक कलर टाकायचा आहे। तर हे दोन्हीही पिंक कलर आहेत आणि एका बाउलमध्ये आपल्याला नेव्ही ब्ल्यू कलर टाकायचा आहे आणि एका बाउलमध्ये पिंक कलर टाकून घेऊयात। मिक्स करायचा आहे, हलक्या हाताने मिक्स करायचा आहे। आता इथे नेव्ही ब्ल्यू कलर टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया। तर खूप जास्त असं आपल्याला मिक्स करायचं नाही, कारण आपल्याला यामध्ये छटा दिसू द्यायच्या आहेत। तर थोडासा डार्क कलर आणि थोडासा फेंट कलर अशा पद्धतीने आपल्याला इथे तयार केलेला आहे आपण। आता हे आपण इथे नोझल टाकून घेणार आहोत पाइपिंग बॅग मध्ये। तर नोझल मध्ये आता एकाच साइडने आपल्याला कलर टाकायचा आहे। तर हा ब्ल्यू कलर एका साइडनेच टाकायचा आहे आणि इकडे आपल्याला पिंक कलर टाकायचा आहे। तर यामध्ये तुम्ही बघू शकता की डार्क आणि व्हाईट अशा छटा दिसत आहेत। आता आधी तिचा आपण ड्रेस बनवून घेऊयात। आता तिचा ड्रेस आपण बघू शकता किती छान असा बनवून घेतलेला आहे आणि यामध्ये किती छान असे कलर दिसत आहेत। तर ही डॉल आता आपण केकच्या बेसवर ठेवून देऊया। वाव, खूप मस्त वाटत आहे। आता इथे आपण फ्लावर्स नोझल घेतलेले आहेत। एक छोटं फ्लावर्स आहे नोझल आहे आणि एक मोठं फ्लावर्स नोझल आहे। तर आता आपण इथे पिंक कलर पूर्ण भरून घेतलेला आहे आणि इकडे आपण ब्ल्यू कलर भरून घेतलेला आहे। आता फ्लावर्स काढून घेऊया।
तर आपला बार्बी डॉल केक हा तयार आहे, खूप छान झालेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि माझं दुसरं पण चॅनल आहे स्वाती कलाकुसर, त्याला पण एकदा भेट द्या. धन्यवाद.